नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या मुंबई जकोल यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी आकड्याने खेकडे पकडण्यासाठी निघालो आहे। आता समुद्राचा पाणी खाली गेलेला आहे आणि सर्व दगड आहेत ना ते मस्तपैकी सुकलेले आहेत आणि आज मी खेकडे पकडायला सुरुवात माझ्या घराच्या खालूनच करणार आहे। घराच्या एकदम जवळून खेकडे पकडण्यासाठी सुरुवात करणार आहे। माझ्या पाठीमागे घर आहे आणि मी समोर जाणार आहे, आमचे समोर दगड आहेत ना तिथून सुरुवात करणार आहे। सुरुवात तर मी आमच्या घराजवळूनच करणार आहे, पण शेवट किती लांब होईल ते सांगू नाही शकत। आपल्याला 2-3 किलोमीटर पण लांब जायला लागू शकते। जसे खेकडे भेटते ना तसे आपण जाणार आहोत। जर खेकडे कमी भेटले तर आपल्याला खूप लांबपर्यंत पण जायला लागू शकते। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आज मी तुम्हाला नक्कीच मोठे मोठे खेकडे पकडून दाखवणार आकड्याने खेकडे पकडायला। आणि आकड्याने खेकडे पकडायचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर ती एक कला आहे जी तुम्ही रोज रोज वापर केल्याने तुमची कला वाढवू शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही एक्सपर्ट होऊ शकता। मला 10 वर्षांचा अनुभव आहे आकड्याने खेकडे पकडायचा। मित्रांनो बघा, चालता चालता समोरच एक फट दिखलेली आहे, त्याच्यामध्ये चांगला खेकडा मोठा असू शकते। मस्त फट मोठी उकरून केलेली आहे। तर बघतो मी याच्यामध्ये आकडा घालून आपल्या खेकडा आदळतोय का नाही। फट बघा किती मोठी आहे, अख्खी शीग मध्ये जाते, आकडा अख्खा मध्ये गेलाय। मित्रांनो खेकडा आढळलाय, इकडे खेकडा आहे आणि वाटते मोठाच आहे कारण शिगेवरती खूप मोठा बाईट करतोय। मित्रांनो खेकडा बघा किती मोठा आलाय। साईज बघा किती मोठी आहे, एक नंबर। काम 25 पंगरा बघा किती मोठा आहे। तर चला याला मी बांधून घेतोय। मस्त भेटला खेकडा, खूप थकून गेलाय खेकडा कारण बिल एकदम बारीक होतो आणि खेकड्याची साईज बघा किती मोठी होती। थकलाय खेकडाचा, तर आता बांधून घेतो मी। आपला पहिला बोनीचा खेकडा, एक नंबर साईज आहे। काम 25, काय साईज आहे खेकड्याची, लाल भरक आणि माल कडक बोनीचा खेकडा। बोनी जेवढी कडक झाली तर शेवट काय भारी होणार। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, मी आता परत एकदा शीग घालून बघतो याची जोडीवाली आहे का। एकाच बिल्यामध्ये कधी कधी 2-2 खेकडे भेटतात। बघा ना काय साईज आहे खेकड्याची, एक नंबर। मित्रांनो इकडे पाण्यामध्ये खड्डा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये सध्या खेकडा बसलेला आहे। बघतोय खेकडा बाहेर काढायला, पाणी असल्यामुळे आपल्याला साफ दिसणार नाही पण तरीही मी प्रयत्न करतोय। खेकडा किती मोठा आहे ते पण आपल्याला माहिती नाही। बघा मित्रांनो फंगा तुटलेला आहे खेकड्याचा। आकड्याने खेकडे काढताना बऱ्याच वेळेला फंगा तुटून जातो कारण तो शिगेवरती जोरात बाईट करतो आणि तो सोडत नाही, मग कधी कधी असा फंगा तुटून जातो। नरम आहे बघा मित्रांनो, कुरली भेटलेली आपल्याला दुसरी कुरली, नरम आहे थोडीशी।
दुसरी कुरली. मग याचाच फंगा तो तुटलेला होता, आणि जर फंगा अख्खा असा तर बघा ही साईज असती कुरलीची. दोन खेकडे आपल्याला भेटलेले आहेत. आता आपण अजून पुढे जाणार आहोत आणि अजून पुढे जाऊन बघू आपल्याला खेकडे भेटतात का. जण बघा पाणी आहे आणि या खड्ड्यामध्ये एक बिल आहे. मला माहिती आहे बिल, म्हणून बघतोय मी शीख घालून. मित्रांनो बिलामध्ये खेकडा आहे, पण आपल्याला तो खेकडा काढण्यासाठी याच्यामधलं पाणी उसपावं लागेल. मी चप्पलने याच्यामधलं पाणी उसपतोय. आकड्याने खेकडे काढायला एवढी मेहनत करावी लागते, कधी कधी पाण्याचे खड्डे पण उसपायला लागतात. खेकडा पण जाम मोठा आहे. आता पाणी सोपलाय ना, तर खेकडा काढायला पण एकदम मस्त चांगलं जमेल. अरे अरे अरे, बघा याचा फंगा तुटला. खेकडा बाहेर निघलेला आहे. काय साईज आहे याची पण बघा ना. हा पण एक नंबर साईजचा खेकडा होता, पण याचा फंगा तुटलाय. मस्त साईज. मित्रांनो आता खेकडे पकडत पकडत आम्ही गोराईमध्ये आलो आहोत. 2 किलोमीटर लांब आलो आहोत घरापासून. आपल्याला 2-3 खेकडे भेटले आहेत आणि गोराईमध्ये आता एक फट दिसले. बरेच लांब आल्यानंतर आपल्याला एक फट दिसले आणि त्याच्यामध्ये खेकडे आहे का बघू आपण लवकरच. फट एकदम चांगली उकरलेली दिसते, तर मी शीख घालून बघतोय. फट खूप मोठी आहे. मित्रांनो खेकडा आदळला होता, आता मी थोडीशी माती बाहेर काढतोय, कारण बिल आहे ना ते बारीक आहे आणि खेकडा बाहेर येण्यासाठी चांगला रस्ता पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला माती थोडी बाहेर काढायला लागेल. जाम मेहनत करायला लागते आणि बिलं पण अशी असतात ना की काही वाकडी तिकडे असतात, तर काहीमध्ये माती शिरलेली असते, ती माती पण बाहेर काढायला लागते आणि त्याच्यामुळे हात कापतात इकडून. असे पोटीमध्ये हात घालायला जमत नाही. बघा हात बघा किती माती टाकली मी. बघा मित्रांनो खेकड्याचा फंगा आलेला आहे, 2 फंगे तुटले खेकड्याचे. खेकडा खटलतोय, आकड्याला लागलाय. खूप मध्ये आहे खेकडा आणि तरी सुद्धा मी तो हळूहळू बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. खूप मध्ये आहे, हळूहळू बाहेर येत आहे खेकडा. आयला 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 आयला. हा हा हा, मस्त. मग याचे दोन्ही फंगे तुटले होते आणि तरी सुद्धा आपल्याला खेकडा सापडलेला आहे. चला मी पाण्यामध्ये धुवून दाखवतो. त्याचे दोन्ही फंगे गेले आहेत, तुटले. फोटीतून बाहेर काढता काढता जर फंगे तुटले नसते तर खेकडा हा असा दिसत असता. बघा चांगल्या मोठ्या साईजचा खेकडा आहे.
आता आपण गोराईपर्यंत पोहोचलो आहोत, 2 किलोमीटर लांब आलो आहोत घरापासून, आणि मेहनत पण आपली भरपूर होत आहे, तसे खेकडे पण आपल्याला भेटत आहेत. आता आपण अजून पुढे जाणार आहोत आणि आपले खेकडे पकडायचा प्रयत्न आहे ना तो चालूच आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आपल्याला नक्कीच भरपूर खेकडे भेटतील. मित्रांनो, आता गोराईमध्ये आपल्याला 3 तास पूर्ण झालेले आहेत. आम्ही खेकडे काढायला आलो आहोत आणि बघा, समोर एक मोठी फट दिसते, एकदम कडक साईजची आहे फट. याच्यामध्ये बघतो आपला खेकडा सापडतोय का. फोटीची साईज खूप मोठी आहे. मित्रांनो, याच्यामध्ये खेकडा आहे. खेकडा आढळला, शिगेवरती बाईट केलं होतं जोराने, तर आता आपण त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. चांगला मोठा साईजचा खेकडा आहे. बघा मित्रांनो, खेकडा आलेला आहे. बापरे, दुसरा व्ह्यू, दुसरा व्ह्यू जोड्या आहे. बघा मित्रांनो, खेकडा एकदम जवळ आलेला आहे. बघा मित्रांनो, फायनली आपल्याला मोठा खेकडा भेटलेला आहे. खूप वेळ झाला आणि त्याच्यानंतर हा मोठा खेकडा भेटलेला आहे. एक नंबर काम, 25 साईज बघा कशी आहे, आणि त्याचे फंगे बघा कसे खडलेले आहेत. खडे आहे, सूत केलं आहे. पंजर आपलं सूत त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, त्याला फटाफटीला बांधून घेऊया. त्याला कसं चुंबरून घालले तिला दिसल्यावरती होती. तर बघा मित्रांनो, आपला खेकडा पण बांधून झालेला आहे. एक नंबर कडक, मजा आली. मस्त मोठा भेटला आपल्याला. आता बरेच खेकडे भेटलेले आहेत आणि परत एकदा मी या बिलामध्ये शीख टाकून बघतोय. मला असं वाटलं की 2 खेकडे आहेत, तर मी परत एकदा शीख घालून बघते याच्यामध्ये दुसरा आपल्याला खेकडा सापडता का नाही. घरापासून आता 3-4 किलोमीटर आम्ही लांब आलो आहोत. खेकडे पकडायला आम्ही घरापासून सुरुवात केली होती आणि तिथून तरी आता आम्ही गोराई पार केली आहे. एवढे लांब खेकडे पकडण्यासाठी आम्ही आलो आहोत. खूप मेहनत केली आणि बराच वेळसुद्धा झालेला आहे. तर आज बघा, आपल्याला भरपूर खेकडे सापडले आहेत. मस्त मोठे मोठे खेकडे आहेत, कडक साईजचे. याला म्हणतात साईज कडक. आपली आज बोनीच एकदम भारी झाली होती. एवढे मोठे मोठे खेकडे आपल्याला भेटत होते ना की मस्त. आज खेकडे काढायला मजा पण आली. बघा मित्रांनो, आजचे खेकडे आणि अजून दुसरे आहेत पिशवीमध्ये भरपूर. मित्रांनो, तुम्हाला आजची आकड्याने खेकडे काढायची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून मुंबईच्या कोळी परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.